आपल्या घरात खूप वेळेला मुलांना सर्दी खोकला होतो. मोठ्या माणसांना सुद्धा खूप सर्दी खोकला होतो आणि अशा वेळेस किती औषधं घेतली बाहेरची किंवा डॉक्टरनी चेंज करून दिली, तरी त्याचा काहीच फरक पडत नाही. अशा वेळेस घरामध्ये तुम्ही सोपा उपाय करू शकता. मग तो खोकला ओला असू दे, सुका असू दे, कफ असू दे, ह्या साध्या एका छोट्याशा गोष्टीमुळे, वस्तूमुळे तुमचा खोकला अगदी सहज जाऊ शकतो. ही आपल्याला किराणा मालाच्या दुकानात मिळणारी, कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ही सुंठ आहे, ही ₹10 मध्ये मिळते. ती ₹10 ची सुंठ तुम्ही घरी आणा आणि तुमचा खोकला घालवा. ही मी सुंठ घेतली आहे. आता मी फोडून घेणार आणि ह्याच्यामध्ये मी साखर टाकून मिक्सरमध्ये वाटून घेणार. तुम्हाला जितकं गोड पाहिजे असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता किंवा साखर न टाकता जर तुम्ही तसंही खाऊ शकत असाल पावडर, तरीसुद्धा खाऊ शकता. ही सुंठाची पावडर आहे ना, ती जर खूप खोकला लागला, मग तो खोकला सर्दी खोकल्याचा असो, सुका खोकला असू दे किंवा ओला खोकला असू दे, जर तुम्ही दिवसात येता जाता जरी चिमूटभर जरी तोंडात टाकली 5-6 वेळा दिवसामध्ये, तर तुमचा खोकला अगदी 1-2 दिवसामध्ये पूर्ण निघून जाईल. तेव्हा ही पावडर कशी करायची मी हे तुम्हाला दाखवते. ही बघा मी सुंठ अशी फोडून घेतली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यात मी टाकणार आणि ह्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे साखर टाकू शकता. साखर ह्याच्यासाठी टाकायची की लहान मुलांना जर खायला देत असेल तर ती मुलं तिखट खाणार नाहीत. जरा गोड असली तर थोडंसं चघळून तरी ते खातील. त्याच्यामुळे साखर टाकायची आणि साखरेने जरा ते चांगलंही वाटतं खायला आणि गिळल्या पण जातं. म्हणूनही साखर टाकायची. जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता मी याची पावडर करून घेणार आहे. सुंठाची अशी बारीक पावडर करून घेतली आहे. आता मी चाळणार आहे कारण याच्यामध्ये असे रेषा असतात आणि जाडे कणी असतात, मग ते खाताना बरोबर वाटत नाहीत, म्हणून चाळून घ्यायची. आता ही सुंठाची पावडर मी चाळून घेतली आहे. एकदम ती पावडर पिठासारखी पावडर झालेली आहे. हे चाळल्यामुळे बघा कसं ह्याच्यामध्ये कचरा सगळा आलेला आहे. त्याची केस असतात, म्हणजे सुंठातली केस, त्याची सालपाटं आणि मग हे खाताना तोंडामध्ये आले की बरोबर वाटत नाही. ही अशी पावडर चाळून घ्यायची आणि ती एका डब्यामध्ये भरून ठेवायची आणि येता जाता खायचं. म्हणजे त्याने खोकला पूर्ण जाईल, कफ असेल तर निघून जाईल. एकदम घरगुती आणि सोपा उपाय आहे हा खोकल्यावर. तुम्ही असा घरात करून ठेवा. लहान मुलं, मोठी माणसं सगळीजण हे खाऊ शकतात खोकल्यावर.